पूर्वी नाही होता आताच्यासारख्या बाई माणसांका बोलायचं स्वातंत्र्य. संसारातले अडीअडचणी, माहेरच्या आठवणी कोणाकडे मांडूची सोयच नाही होती. आतासारखे सुखसुविधा नाही होते. कष्टाची कामं खूप होती. त्यामुळे आतल्या आत चलणाऱ्या गोष्टी कोणाक सांगतलंय. कोणमारो होत होतो तिची घुसमट मांडण्याचो एकच मार्ग होतो, तो म्हणजे ओवी. ही ओवी घराघरात होती. असं म्हणत की गाण्याने होणारे कष्ट जाणवत नाही आणि या होव्यामधून बोलता झाल्याने मन हलक्या व्हायचा. अंतरातल्या उमाळ्यातून ह्या ओव्याची निर्मिती झाली आहे. माझ्या गे पोरसात फुल फुलला दोडकेचा, लेकी बाई चिनू तुझा बोलना लाडकेचा. माझ्या गे पोरसात फुल फुलला कापशिनीचा, माझे गे जाऊ बाई तुझा बोलना राक्षिणीचा. माझ्या गे पोरसात फुल फुलला कंकराचा, माझे ननन बाई तुझा बोलना हंकाराचा. माझ्या गे पोरसात फुल फुलला चूरणाचा, माझे शेजारनी बाई तुझा बोलना टोमण्याचा. माझ्या गे पोरसात फुल फुलला मिरशांगेचा, माझे सासूबाई तुझा बोलना तिकसानीचा. पण जसा जसा जग सुधराक लागला तशी तशी ओवी मात्र मुकी झाली आहे. हे होये म्हणजे स्त्रीचो आत्मा. तो आत्मात हरवत चाललो आहे. नव्याने तो आत्मा शोधायचो आमचो एक प्रयत्न.